हे फूडीज, मी आहे तुमचा सिद्धेश आणि स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनल द बॉम्बेशेफ सिद्धेशमध्ये। तर आज आपण बनवणार आहोत चिकन टिक्का। त्यासाठी लागणारं साहित्य मी इथे घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता। मी चिकन बोनलेस घेतलेलं आहे, कर्ड घेतलं आहे, ते मी हंग करत ठेवलेलं। त्यानंतर मी रेड चिली पेस्ट घेतलेली आहे, आमचूर पावडर, घी, थोडंसं शेजवान सॉस, थोडीशी लसूण आणि कोथिंबीर घेतली आहे। चला तर मग वेळ न तेवढं आपण सुरू करून टाकूया आपलं मॅरिनेशन। सर्वप्रथम आपल्याला एका बाउलमध्ये आपलं चिकन घ्यायचं आहे। मी ते ब्रेस्ट बोनलेस घेतलं आहे, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही लेग बोनलेसही घेऊ शकता, पण आपण ते तंदूरमध्ये करत नाही म्हणून ब्रेस्ट बोनलेस घेतलेलं आहे। त्यानंतर मी त्यात माझे मसाले टाकून घेणार आहे। मी इथे रेड चिली पावडर घेतला आहे काश्मीरी, त्यानंतर थोडासा गरम मसाला घेतला आहे, थोडीशी आमचूर पावडर घेतलेली आहे, थोडासा चाट मसाला घेतलेला आहे आणि नमक। आणि जर तुम्हाला आणखीन हवं असेल तुम्ही आणखीनही त्यात पावडर काही मसाले टाकू शकता। मी 1 चमचा शेजवान सॉस टाकणार आहे, कारण की शेजवान सॉसला खूप सुंदर अशी टेस्ट येते। मी माझं हँग केलेलं दही घेतलेलं आहे, 2 ते 3 चमचा मी त्यात दही टाकून घेणार आहे आणि वरतून आपण अशी चॉप केलेली लसूण टाकणार आहे। त्या चॉप केलेल्या लसूणला खूप चांगला असा फ्लेवर येतो आणि कोथिंबीर। चला तर आपण हे मिक्सर आपलं मिक्स करून घेऊया चांगलं। हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आपल्याला, हातानेच करूया कारण की चमच्याने ते होणार नाही। तुम्ही पाहू शकता माझं मिश्रण एकजीव झालेलं आहे। त्यात मी 2 चमचे मस्टर्ड ऑइल टाकलेलं आहे आणि माझा मसाला थोडासा कमी पडलेला म्हणून मी पुन्हा त्यात थोडासा मसाला टाकला आहे। पुन्हा आपल्याला हे चांगलं मिक्स करून 5 ते 10 मिनटं साईडला ठेवायचं आहे। तोवर मी माझ्या एका साईडला गॅसवरती एक कोळसा जळत ठेवलेला आहे। आता आपण ह्याच्या मध्यभागी थोडीशी स्पेस करून ठेवूया, कारण की त्या स्पेस केलेल्या जागेत आपण एक वाटी प्लेस करून त्यात माझा गरम कोळसा ठेवून घेणार आहोत आणि त्याला चांगला स्मोक देऊन घेणार आहोत चारकोलचा, ज्यामुळे त्याला चांगला एक तंदुरी फ्लेवर येईल आणि ते खायला खूप सुंदर लागेल। तुम्ही पाहू शकता मी चांगली अशी घी टाकतोय त्याच्यावरती आणि आपल्याला झाकण बंद ठेवायचं आहे कमीत कमी 5 मिनटं। त्यात त्या चांगल्या कोळशाचा फ्लेवर उतरू द्यायचा आहे, तरच आपल्याला ते खाताना खूप सुंदर असं लागेल। खूप चांगला असा आपल्या चिकनला खूप चांगला असा स्मोक लागलेला आहे। आपण त्याला आता टिक्का बनवून घेऊया। यात मी कुठल्याच प्रकारची भाजी वगैरे टाकत नाही आहे, कांदा शिमला असं मॅरिनेशनसाठी। तुम्हाला हवं तर तुम्ही कांदा टोमॅटो शिमला या भाज्या लावू शकता, पण मी स्टिक्सला फक्त चिकन लावतो। तुम्ही पाहू शकता मी चिकनला पण एका फोल्डमध्ये लावतो आहे, डायरेक्ट असं अख्खा पीस नाही टाकत आहे, कारण की फोल्डमध्ये लावलं तर ते कसं प्रॉपर शिजतं आणि त्याला एक तंदुरी टेक्स्चर येतो। मी माझ्या पॅनला थोडीशी घी टाकून ग्रीसिंग करून घेतलेली आहे आणि मीडियम फ्लेमवरती मी माझे 5 ते 7 मिनटं हे 7 ते 8 मिनटं आपण हे दोन्ही बाजूने शिजवणार आहे। जास्त पण काळपट करायचे नाही आहेत। आणि जर तुम्हाला त्याला एक टेक्स्चर द्यायचं असेल गोल्डन ब्राऊन टेक्स्चर, तर ते कुक झाल्यानंतर त्याला तुम्ही थोडा वेळ ओपन फ्लेमवरती असं पकडून धरू शकता, जर तुम्हाला जमत असेल तर त्याच्याने त्याला एक सुंदर असा टेक्स्चर येतो। पण काळजी घ्या, आपण लाकडी स्टिक्स लावलात त्यामध्ये जास्त वेळ धरू नका, तर स्टिक्स जळण्याची भीती इथे आहे।